1904 साली भारतात सहकार चळवळीची सुरुवात झाली. आजवर सहकार क्षेत्रानं भारताला बरंच काही दिलंय. भारताच्या आणि महाराष्ट्राच्या विकासात सहकार क्षेत्राचा फार मोठा वाटा आहे. यात सहकार क्षेत्राचा फायदा सिंधुदुर्गातील जनतेला व्हावा यासाठी सहकार महर्षी शिवरामभाऊ जाधव यांनी जिल्ह्यात पहिल्यांदा सहकार आणलं. आज सहकार महर्षी शिवरामभाऊ जाधव यांचा वारसा श्री किरण गावकर चालवत आहेत. किरण वासुदेव गावकर यांनी सिंधू विकास शेड्यूल्ड कास्ट इंडस्ट्रियल कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड हा पहिला जैविक कोळसा प्रकल्प सिंधुदुर्गातील कडावल या गावी आणला. या प्रकल्पाचं उद्घाटन 2 जानेवारी 2021 रोजी आमदार नितेश राणे यांच्या शुभ हस्ते झालं. या प्रसंगी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष गोट्या सावंत हे देखील उपस्थित होते. खरं तर हा प्रकल्प शिवडाव या गावी होणार होता, परंतु काही कारणास्तव किरण गावकर यांना हा प्रकल्प कडावल या गावी हलवावा लागला. या कारखान्याचं कामकाज 2 सत्रात चालतं. पहाटे 6 वाजता पहिल्या सत्राच्या कामकाजाला सुरुवात होते, तर दुपारी 2 वाजता पहिलं सत्र संपून दुसरं सत्र सुरू होतं. नमस्कार, माझं नाव कुलदीपक विजय जाधव. मी सध्या आमच्या सिंधू विकास शेड्यूल कास्ट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड शिवडाव या संस्थेवर संचालक म्हणून काम करतो. आमच्या संस्थेमध्ये जैविक कोळसा हा प्रकल्प चालू केलेला आहे आणि याला 3 वर्ष पूर्ण झालेली आहेत. सध्या तो कार्यरतसुद्धा आहे. यामध्ये आम्ही प्रामुख्याने महिलांना 100% महिला वर्ग या ठिकाणी काम करतो. मशिनरी स्टार्ट करण्यापासून त्याची देखभाल, आपण माल कसा जमा करायचा, माल कोणत्या प्रकारे त्याची वाहतूक करायची, या सगळ्या सर्व गोष्टी महिला वर्ग हे काम करतोय. 100% महिला वर्ग या ठिकाणी काम करेल. सद्यस्थितीत 70% महिला काम करतात. आम्हाला हा टक्का अजून वाढवायचा आहे. 200 ते 300% महिला वर्ग इथे काम करू शकतो असा हा प्रकल्प आहे आणि तो सध्या सुरळीत चालू आहे. धन्यवाद. विशेष म्हणजे 100% महिला कर्मचारी असलेला हा महाराष्ट्रातील एकमेव जैविक कोळसा प्रकल्प आहे. महिला सक्षमीकरण हे मुख्य उद्दिष्ट असलेल्या कारखान्यात मशीन ऑपरेटिंग पासून ते मशीन दुरुस्तीपर्यंत सर्वच कामं महिला करतात. सिंधू विकास शेड्यूल कास्ट इंडस्ट्रियल कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड यांच्या जैविक कोळसा प्रकल्प सिंधुदुर्ग कडावल तालुका कुडाळ या प्रकल्पास प्रत्यक्ष भेट देण्याचा मला योग आला. या प्रकल्पाच्या बाबतीत बोलायचं झाल्यास विशेष म्हणजे 100% महिला कर्मचारी असलेला हा महाराष्ट्रातील एकमेव जैविक कोळसा प्रकल्प आहे. या प्रकल्पाचे व्यवस्थापक तथा सचिव श्री किरण गावकर, संस्थेचे चेअरमन श्री अजित तांबे, तज्ज्ञ संचालिका सौ ज्योती किरण गावकर या सर्वांची प्रकल्पाच्या ठिकाणी बातचीत केली. महिला सक्षमीकरण हे मुख्य उद्दिष्ट असलेल्या या कारखान्यामध्ये कडावल व कडावल पंचक्रोशीतील जवळपास 100हून अधिक महिलांना आज रोजगार प्राप्त झालेला आहे. थोडक्यात 100हून जास्त कुटुंबातील महिलांना त्यांच्या परिसरातच रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याचं काम श्री किरण गावकर, सौ ज्योती गावकर या उभयतांनी केलेलं आहे. या कारखान्याचं वैशिष्ट्य म्हणजे मशीन ऑपरेटिंग पासून ते मशीन दुरुस्तीपर्यंत सर्वच कामे या महिला करतात. कडावल सारख्या ग्रामीण भागामध्ये हा कारखाना झाल्याने त्या परिसरात इतर छोटे मोठे व्यवसाय निर्माण झालेले आहेत आणि आज श्री किरण गावकर व सौ ज्योती किरण गावकर अतिशय मेहनतीने व प्रामाणिकपणे हे काम करतायत. त्यांच्या प्रकल्पाला, त्यांच्या भविष्यातील वाटचालीला मनपूर्वक शुभेच्छा देतो. धन्यवाद. आजवर या कारखान्यानं कडावल पंचक्रोशीतील जवळपास 100हून अधिक कुटुंबांची चूल धगधगत ठेवण्याचं काम केलंय. आज अनेकांचे संसार या कारखान्यावर अवलंबून आहेत. परिसरातील महिलांना अगदी घराच्या जवळ रोजगाराची संधी प्राप्त झाल्यानं आज अनेक महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत. याच कारखान्यानं या महिलांना घरात सन्मानाची भाकरी आणून देण्याची ताकद दिली आहे. मी सुप्रिया बैराम कदम, मी भडगावमध्ये राहते आणि सिंधू विकास शेड्यूल कास्ट कोऑपरेटिव्ह सोसायटी कडावल इथे काम करते आणि गावकर सर किरण गावकर
आणि ज्योती गावकर मॅडम ह्या दोघांनी आम्हाला जी संधी उपलब्ध करून दिलेली आहे त्याचा मी खूप खूप आभार मानते. आणि आमच्या जवळपासच्या सगळे म्हणजे गावातली माणसांना बायकांना रोजगार भेटला इथे. 100% इथे लेडीज कामगार असल्यामुळे आम्हाला खूप अभिमान असा वाटतोय की आम्ही स्वतःहून काहीतरी करतो. मशीन सगळे ऑपरेट करतात, सगळे लेडीजच असतात. त्याच्यामुळे सगळे कामं लेडीजांकडून सर आणि मॅडम दोन्ही पण आम्हाला करून घेतात. आम्हाला एक खूप बरं वाटतं आणि ह्याच्यामुळे आम्हाला घराकडे पण हातभार लावायला, पैशा बाबतीत म्हणा कशाच्या बाबतीत म्हणा, हातभार करायला खूप बरं वाटतं आहे. आणि नवऱ्याबरोबर म्हणजे वडीलधाऱ्यांबरोबर खांद्यात खांदा लावून काम करायला बरं वाटतं आहे. महिलांप्रमाणे आज पंचक्रोशीतील इतर लहान मोठ्या व्यावसायिकांच्या व्यवसायातही वाढ झाली आहे, ज्यात प्रामुख्यानं हॉटेल, इंधन, बेकरी आणि हार्डवेअर या व्यवसायांचा समावेश आहे. एकंदरीत हा प्रकल्प एक महाकाय वटवृक्ष असून अनेक छोटी मोठी रोपटी या वृक्षाच्या छायेत आकार घेत आहेत. मी गुरुनाथ भास्कर मुंज, कडावल, उद्योजक आणि व्यापारी संघटना अध्यक्ष. या ठिकाणी कडावलमध्ये किरण गावकर यांनी जो जैविक प्रकल्प आणला, त्या प्रकल्पामुळे आज बाजारला आमच्या संपूर्ण ऊर्जावस्था आली. या ठिकाणी बरेच स्थानिक कामगार त्यांनी महिला कामगार वगैरे घेऊन जो काम सुरू केलं, त्यामुळे या ठिकाणी बाजारमध्ये त्या महिलांच्या कुटुंबातील सर्व सदस्य आज आमच्याकडे मार्केटमध्ये खरेदीच्या निमित्तानं येतात. त्या ठिकाणचे पैसे कारखान्यामधून जे त्यांना मिळतात ते या ठिकाणी बाजारमध्ये त्यांच्या त्या महिलांमुळे उलाढाल वाढलेली आहे. बाजारपेठेमध्ये त्यातील बाजारपेठेतील सर्व लोकांना त्याचा फायदा होतो. आज लांब गावातून या ठिकाणी महिला येऊन त्यांच्या कारखान्यामध्ये काम करतात. त्यामुळे या ठिकाणचे रिक्षा व्यावसायिक आहेत किंवा या ठिकाणी टेम्पो व्यावसायिक आहेत, त्यांनाही त्यांच्यामुळे त्या फॅक्टरीमुळे बराच मोठ्या प्रमाणात फायदा होतो. आणि त्याचा खरा फायदा आमच्या बाजारपेठेला झाला. आज बाजारपेठेमध्ये त्याच्यामुळे उलाढाल वाढली आणि या ठिकाणी मोठमोठे टेम्पोवाले वगैरे येऊनसुद्धा त्यांच्याकडनं माल घेऊन जातात. त्यामुळे या ठिकाणच्या स्थानिक उद्योजक जे लोक आहेत त्यांनी पण स्वतःच्या कर्ज घेऊन टेम्पो लावलेत आणि त्यांनाही त्याच्यातून बऱ्यापैकी रोजगार आज मिळाला आहे. आणि त्याप्रमाणे जे बेकार लोक आहेत त्या ठिकाणी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ते किरण गावकरांच्या मार्गदर्शनाखाली छोटे छोटे उद्योजक स्वतः ते तयार करतात की ज्या ठिकाणी या शेतामध्ये रानमोडी म्हणा किंवा नारळाची किशी, नारळाची सोडणं वगैरे हे स्वतःची बागेतले घेऊन या ठिकाणी आणून त्याच्यावर छोटा उद्योग तयार करून त्या ठिकाणी त्यांना तो तयार माल भुकटी तयार करून देतात. त्या ठिकाणी शेतातलं बारीक सराईक जे जळाव आहे, जे आम्ही लोक तोडत नव्हते, व्यापारी लोक, ते सुद्धा ते या ठिकाणचे शेतकरी लोक आणि उद्योजक आमचे आहेत ते नेऊन तोडून त्या ठिकाणी फॅक्टरीला देतात. त्यामुळे बऱ्यापैकी आमच्या मार्केटमध्ये त्याचा फायदा झालेला आज मला दिसून येतो. 100% पर्यावरणपूरक असलेल्या या प्रकल्पात कच्चा माल म्हणून निरुपयोगी आणि शेतीस अपायकारक अशा रानमोडी वनस्पतीचा वापर केला जातो. या कारखान्यामुळे परिसरातील रानमोडीचं प्रमाण कमी होण्यास निश्चितच मदत होईल. त्यामुळे स्थानिक शेतकऱ्यांसाठी हा कारखाना म्हणजे एक वरदानच ठरलाय. नमस्कार सर, माझं नाव रवींद्र काशीराम सावंत. मी प्राथमिक शिक्षक, रिटायर प्राथमिक शिक्षक आहे, शेतकरी आहे. सध्या मी कडाव बाजारपेठेत राहतो, पण माझं वर्धा गावामध्ये शेतीच आहे. ज्या आमच्या ह्या भागामध्ये जी आज तरुण मंडळी आहे, ती तरुण मंडळी म्हणजे आमचा भागच असा आहे की तो संपूर्ण 99% तो मुंबईसारख्या शहरावर अवलंबून होता. परंतु आज या आमच्या भागामध्ये, कडाव भागामध्ये टाकाऊतून टिकाऊ असा एक प्रकल्प या ठिकाणी वस्तू निर्माण केला, तो म्हणजे जैविक कोळसा प्रकल्प. खरोखर या भागामध्ये जो आमच्याकडचे रानमोडीसारखा जो भाग घाणेरडे गवत म्हणा, माडाचे सावळं म्हणा, जे आपण फेकून देतो, अशातनं त्याने हे उद्योग सुरू केला आणि आज 200-200-250 लोक आज या ठिकाणी काम करत आहेत. आनंद वाटतो आहे की अशा प्रकारे मुलांना जर रोजगार मिळाले तर आपला गाव सोडून जाण्याची काही गरज नाही आहे. आणि आमचा कडावल भागावर त्याचा खूप मोठा आर्थिक परिणाम झालेला आहे. मुलं आणि बायका या ठिकाणी आज आवडीने तो रोजगाराचा फायदा घेत आहेत आणि आपल्या भागातली कुटुंबसुद्धा त्यांच्या चालण्यामुळे आमची कडावल बाजारपेठसुद्धा आहे. त्याच्यामुळे आर्थिक बाबतीतसुद्धा बाजारपेठेलासुद्धा हातभार मिळाला आहे. बाजारातले जे तरुण मंडळी होती ते सुद्धा आज आपल्या रोजगाराकडे वळलेले आहेत.
मुलं तिथे जाऊन मार्गदर्शन घेतात आणि माझ्याकडे जी काय टाकाऊ वस्तू आहे त्याचा कसा उपयोग होईल याचं सुद्धा या ठिकाणी करून आज जो कोळसा प्रकल्प आहे खरोखर आपल्या ह्या भागाला एक मिळालेली पर्वणी आहे. त्या लोकांनी केलेलं श्रम, त्यांनी लोकांनी केलेला विचार हा आमच्या भागासाठी एक चांगल्या प्रकारचा आदर्श आहे. आणि असेच जर प्रकल्प आपल्या भागात आले तर आपल्या भागातले विद्यार्थी, आपल्या भागातले तरुण मंडळी, शिकलेली मंडळी आहेत जे आपलं घर जर न सोडून न जाता या आपल्याच भागात रोजगार मिळवतील आणि अशा तरुण लोकांना या ठिकाणी भरपूर काम मिळेल आणि आपला भाग विकसित व्हायला वेळ लागणार नाही. परंतु ह्यालासुद्धा अशा गोष्टीला राजकीय पुढाऱ्यांनीसुद्धा हातभार लावावा म्हणजे जेणेकरून या ठिकाणी उद्योग आले पाहिजेत आणि ते उद्योग असे पाहिजेत की जे उद्योग या ठिकाणी आपल्या भागातल्या वस्तूपासून निर्माण केलेले उद्योग जर झाले तर या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांना कच्चा माल जो तो शेतकरी आमच्या या ठिकाणी त्यांना मिळवून देतील म्हणून म्हणजे त्यांनाही पैसा मिळेल, कच्च्या मालाला पैसा मिळेल, रोजगार मिळेल, बाजारपेठा सुधारतील आणि या ठिकाणी सर्व गोष्टी समाधान होतील. म्हणून याला फक्त प्रत्येकाचं पाठबळ पाहिजे. सगळ्या लोकांनी अशा प्रकारचे जर खेडोखेडो गावात असे लहान लहान उद्योग निर्माण केले. कोळसासारखा प्रकल्प आज इंधनाचा मोठा प्रश्न आहे आणि आम्ही जो इंधनासाठी आज या ठिकाणी हा प्रकल्प आपण निर्माण त्या लोकांनी त्यांचे खरोखर आभार मानण्यासारखं किंवा त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे. कारण टाकावातून वस्तू आम्ही फेकून देणे वस्तूतून ते निर्माण करतायत आणि इंधनाचा प्रश्न कुठे ना कुठेतरी तो चांगल्या प्रकारे ते सॉल्व करतायत. अशा माणसांसाठी सुद्धा आमच्या भागात ही पर्वणी आलेली आहे असं मला म्हणतो. आज 200-250 माणसं आमच्या आज तिथे काम करतायत. ज्या बाईला आज रोजगार नव्हता त्या बाईला त्या लोकांनी चांगल्या प्रकारे हात दिले आणि त्यांचे व्यवहारसुद्धा असं मी ऐकून आहे की चांगल्या प्रकारे व्यवहार आहेत आणि आज सगळी मुलं बायका त्या ठिकाणी 1-2 पायाला काम करत आहे आणि त्यांचा जर कानासा घेतला तर ती माणसं कामगार लोकसुद्धा खुश आहेत की मला उद्योग मिळाला. आणि ते कुटुंब जे की आज 200 किंवा 100-150 लोक माणसं कामाला आहेत तेवढे कुटुंब आपली आमची आज सुखी झाली आहेत आणि हा पैसा जो येतो आहे तो सुद्धा पैसा आमच्या कडावच्या बाजारपेठेमध्ये येऊन आमच्या दुकानदार लोकांनासुद्धा एक समाधानकारक उद्योग करायला मिळतो आहे. त्यामुळे अशाच प्रकारे उद्योग व्हावं अशी मी एक शुद्ध नागरिक, एक जबाबदारी व्यक्ती म्हणून आपल्याला माझं नियोजन या ठिकाणी मी साजरं केलेलं आहे. रानमोडीबरोबरच सुकी टाकाऊ झुडपं, नारळबागेतील टाकाऊ झावळं, लाकडाच्या वखारीतील वेस्टेज तसंच शेतातील सुका कचरा यांचा देखील कच्चा माल म्हणून उपयोग होतो. त्यामुळे भविष्यात या सगळ्या वस्तूंचा भुसा बनवण्यासाठी लागणारा कारखाना उभा राहिल्यास परिसरातील रोजगार आणि स्वयंरोजगाराला चालना मिळण्यास मदत होईल. जय भीम. मी अजित हरचंद्र तांबे. मी सिंधी विकास शेड्यूल कास्ट इंडस्ट्रियल कोऑप सोसायटी लिमिटेड शिवडा संस्थेचा चेअरमन आहे. आमच्या कारखान्यात रानमोडी, वनस्पतीबरोबर लाकडाचा वेस्टेज, शेतातील कचरा, झाडांची टाकाऊ झावळे यांचा भुसा कच्चा माल म्हणून वापरला जातो. त्यामुळे भविष्यात या सर्व वस्तूंचा भुसा बनविणारा कारखाना उभा राहिल्यास जिल्ह्यातील रोजगाराला निश्चित चालना मिळेल. जैविक कोळसा या उत्पादनाला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत फार मोठी मागणी आहे. आज या कारखान्याची उत्पादन क्षमता 2000 मेट्रिक टन प्रति महिना एवढी आहे. परंतु कच्च्या मालाच्या अभावामुळे सद्यस्थितीत या कारखान्यात प्रति महिना 500 मेट्रिक टन एवढंच उत्पादन घेतलं जातं. पण कच्च्या मालाचं उत्पादन करणारा कारखाना तयार झाल्यास या कारखान्याचं उत्पादन वाढू शकतं हे देखील तितकंच सत्य आहे. माझं नाव नितीन विश्वनाथ गावकर, राहणार शिवडाव, तालुका कणकवली, मधली गावकरवाडी. आमचे बंधुराज किरण गावकर यांनी गेली 2 वर्ष कडावलमध्ये जैविक कोळसा हा प्रकल्प त्या ठिकाणी चालू केला आहे. चांगल्या प्रकारचा प्रकल्प, अतिशय चांगल्या प्रकारची मेहनत घेऊन गेली 5 ते 7 वर्ष जुनी या प्रकल्प चालू होण्यापूर्वी त्यांनी पूर्णतः मेहनत घेऊन त्या प्रकल्पासाठी हा प्रकल्प पूर्णत्वास नेऊन त्या ठिकाणी आमदार नितेश राणे यांच्या हस्ते त्या प्रकल्पाचं उद्घाटन करून त्या ठिकाणी प्रकल्प हा चांगल्या प्रकारे चालू आहे. मेन उद्दिष्ट असं आहे की महिलांना रोजगार देणं. महिला त्या ठिकाणी माझ्या मते एक 150 ते 200 महिला आणि इतर स्टाफ या ठिकाणी पूर्ण वेळ काम करतोय. त्या ठिकाणी त्या महिलांना, तिथल्या स्थानिक महिलांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध करून दिलाय तो किरण गावकर यांच्या माध्यमातून.
तसेच या ठिकाणी किरण गावकरांचा अभिमान वाटतोय की आमच्या शिवडाव गावातील ते आमचेच बंधू असून ते त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचा उद्योग सांभाळत आहे. चांगल्या प्रकारचं सगळं त्यांचं हे कंपनीमध्ये सगळं काम चालू आहे. आणि त्यांचं एक थोडक्यात सांगायचं म्हणजे उद्योगपती या दृष्टिकोनातून आम्ही त्याच्याकडे आज बघतो आहोत. आणि तसंच की हा तरुणाईचा रोजगार आहे. तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणं हा त्याचा मूळ उद्देश आहे. आणि त्याचं कायमस्वरूपी आमच्याशी बोलत्यावेळी हाच उद्देश असतो की तुम्ही पण काहीतरी उद्योग चालू करा, आपल्या शिवडाव गावामध्ये करा, इतर गावामध्ये करा, जे काही सहकार्य लागेल तुम्हाला सहकार्य करायला तयार आहे, असं त्याचं कायमस्वरूपी म्हणणं असतं. आणि त्याचा एकच उद्देश आहे की तुम्ही तरुण आहात, तुम्ही रोजगारासाठी पुढे या. त्यांचे काय असेल ते सरकारी दृष्टी असू दे, लोनच्या संदर्भात असू दे किंवा अन्य गोष्टींसाठी असू दे, की त्या ठिकाणी मी तुम्हाला सहकार्य करणं असं त्या कायम किरण गावकरचं म्हणजे आमच्या बंधूचं ते त्या ठिकाणी म्हणणं असतं. एक उद्देश त्यांनी डोळ्यासमोर ठेवला होता, 7-8 वर्षापूर्वी तो त्यांनी सक्सेस करून दाखवला आहे. आज जरी त्याचं प्रोडक्शन ज्या पद्धतीत व्हायला पाहिजे त्या पद्धतीत होत नसलं तरी भविष्यात म्हणजे चालू वर्षातच माझ्या मते चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी उद्दिष्ट तो साध्य करू शकतो. रॉ मटेरियलची काही दृष्ट्या या ठिकाणी कमतरता भासते त्याला, परंतु त्याची उपकरणं किंवा जी काय रानमोडीपासून त्याला जे काय प्रोडक्शन तयार करायचं आहे, रॉ मटेरियल तयार करायचं आहे, त्या दृष्टीने त्याचं उचललेलं पाऊल हे खरोखरच एक स्वागतार्ह आहे. त्या दृष्टीने तो त्या ठिकाणी प्रयत्न देखील करतोय. रॉ मटेरियल ज्या पद्धतीत भेटेल, ज्या पद्धतीत मिळेल, स्टॉक होईल, त्या पद्धतीत त्याचं मालांचं प्रोडक्शन पण आज आम्ही त्याच्याशी कायम चर्चा करत असतो. त्या दृष्टीनं त्याच्याकडे असलेली मागणी जैविक कोळशासाठी ही प्रचंड प्रमाणात वाढत आहे. त्या दृष्टीनं त्याचे प्रयत्न देखील चालू आहेत आणि आमचे देखील त्याच्यासाठी प्रयत्न चालू आहेत. आमच्या गावातर्फे त्याला आम्ही शुभेच्छा देतो कायमस्वरूपी. आणि त्याच्या मार्फत आणि माझ्याही मार्फत मी असं एक काय म्हणतो त्याला आपलं आवाहन करतो इथल्या शिवडाव गावातील कार्यकर्त्यांना, शिवडाव गावातील ग्रामस्थांना की आपणही पुढे या. एखादी रोजगारासाठी उपलब्ध होणारी कंपनी असू दे, एक छोटा मोठा उद्योग असू दे. आज केंद्रीय मंत्री श्रीयुत नारायण राणे साहेब यांच्याकडे MSME खातं आहे, MSMEचं खातं आहे. हे खात्याच्या दृष्टिकोनातून जे काय गोष्टी आपल्याला उपलब्ध होणार आहेत ते त्यांच्या मार्फत उपलब्ध होतील आणि ते उपलब्ध करून देण्याची त्यांची ताकद देखील आहे. त्या दृष्टीनं जे काय गोष्टी होतील त्या दृष्टीने आपण प्रयत्न करू. खरं तर अजून अभिमानाची गोष्ट म्हणजे कोरोनाच्या काळात झायडस कॅडिला आणि सिप्ला या मोठमोठ्या कंपन्यांना मटेरियल पुरवण्याचं काम देखील याच कारखान्यानं केलंय. या कारखान्यामध्ये त्याच्या उत्पादन क्षमतेएवढं उत्पादन घेतल्यास भविष्यात 300हून अधिक कुटुंबांचा पोशिंदा होण्याची ताकद या कारखान्यात आहे. नमस्कार, मी सिंधू विकास संस्थेची तज्ज्ञ संचालिका सौ ज्योती किरण गावकर. आमच्या कारखान्यात सध्याच्या स्थितीला 100 महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध झालेली आहे. भविष्यात आमच्या कारखान्याच्या उत्पादन क्षमते एवढं उत्पादन वाढवून 350 कुटुंबांना रोजगार देण्याचा आमचा मानस आहे. आमच्या कारखान्यातील महिला ग्रामीण भागातल्या असूनही मशीन ऑपरेटिंगपासून ती मशीन दुरुस्तीपर्यंतची सगळी कामं स्वतः करतात. त्यामुळे महिला सक्षमीकरणाचं धोरणही आम्ही अवलंबलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता जिजाऊ, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा संस्था पुढे नेईल या प्रयत्नात आम्ही राहू. धन्यवाद. सिंधुदुर्गातील आदर्शवत सहकारी तत्वांवर चालणारा हा कारखाना आज अगदी सिंधुदुर्गाची शान म्हणून त्याच दिमाखात उभा आहे. किरण गावकर व त्यांच्या पत्नी सौ ज्योती किरण गावकर हा कारखाना अगदी यशस्वीरित्या चालवत आहेत. स्वयंरोजगाराबरोबरच जैवविविधता अबाधित राखण्यासाठी अशा पर्यावरणपूरक प्रकल्पाची आज संपूर्ण जिल्ह्याला गरज आहे. हे देखील तितकंच सत्य.